आता जसं आपण बघितलं ही सगळी पचनाची इंद्रिय आहे इथे इथे आपण बघितलं या पोकळ्यांमध्ये वेगवेगळी इंद्रिय लपलेली आहेत मग जसं आपण पचनाची इंद्रिय बघितली तशी अजून कोणती इंद्रिय आपल्या शरीरामध्ये आहेत तर आतमध्ये काय अजून अजून एक इंद्रिय आहे हृदय हृदय हे काय आहे हृदय कळलं हे कुठे असतं ते बघूया आपण आणि त्याचं काम काय काम काय करतं हे इंद्रिय ते पण आपण बघूया आपल्या शरीरात रक्त असते एकच वाक्य वाचा वाचलं का व्हिडिओ कोणाचा बंद आहे चालू करा बरं आपल्या शरीरात शरीरामध्ये आपल्या सगळीकडे आतमध्ये रक्त असतं लाल लाल रक्त असतं सगळीकडे हो की नाही कुठेही समजा आपल्याला इथे कापलं इथे कापलं इथे कापलं कुठेही कापलं तरी लाल लाल रक्त येतं की नाही कुठेही लागलं आपल्याला तर लाल लाल रक्त येतं म्हणजे आपल्या पूर्ण शरीरामध्ये वरपासून खालपर्यंत रक्त असतं हां पुढे काय दिलं आहे आपण श्वास घेतो तेव्हा हवा शरीरात घेतो एकच वाक्य वाचा एकच वाक्य वाचायचं जेव्हा आपण श्वास घेतो काय करतो हवा हवा शरीरात घेतो श्वासाद्वारे ती संपूर्ण शरीराला पोचवण्याचे काम रक्त करते जी हवा आपण शरीरात घेतो ती पूर्ण शरीराला कशी मिळणार कारण हवेमध्ये आपण बघितलं ऑक्सिजन ऑक्सिजन असतो हवेमध्ये हे पण आपण शिकलोय मग तो ऑक्सिजन संपूर्ण शरीराला मिळायला पाहिजे नाकाने आपण हवा घेतली पण ती इथेच राहिली तर चालेल का पूर्ण शरीराला ऑक्सिजन मिळायला पाहिजे मग ते काम कोण करतं रक्त रक्ताद्वारे पूर्ण शरीराला हवा दिली जाते पोचवली जाते हवेमधला ऑक्सिजन पूर्ण शरीरामध्ये पोचवला जातो कळलं समजलं हां रक्ताचं काम काय जी हवा आपण नाकाद्वारे आत घेतो ती पूर्ण शरीराला पोचवण्याचं काम रक्त करतं हां रक्ताचं काम काय आपण इथे लिहूया आपण हृदयाबद्दल शिकतोय नाकाद्वारे घेतलेली हवा संपूर्ण शरीराला पोचवते रक्त काय करतं नाकाने जी हवा आपण आत घेतो घेतलेली हवा संपूर्ण शरीराला सगळीकडे ती हवा जी घेतली ती सगळीकडे जाते कशी रक्तामुळे रक्तामध्ये मिसळते ती आपल्या रक्तामध्ये मिसळते आणि सगळ्या शरीराला जाते आता ती कशी ते पुढे दिलंय बघा अजून काम काय नाही रक्ताचं हे काम एक झालं अजून दुसरं काम काय करतं रक्त आपण अन्न खातो त्या अन्नाचे पचन झाल्यानंतर तेही शरीराच्या प्रत्येक कणाला पोचवण्याचे काम रक्तच करते आपण जे अन्न खातो त्याचं इथे आपण बघितलं पोटामध्ये पचन इंद्रियांमध्ये पचन होतं त्याचं आणि मग ते पण सगळ्या शरीराला पोचवण्याचं काम कोण करतं जे आपण भाजी पोळी खातो ती आपोआप इकडे जाते का पोळी पोळी खाल्ली इकडे गेली हातात भाजी खाल्ली इकडे गेली हातात किंवा भात खाल्ला इकडे डोक्यात गेला इकडे गेला जा आपोआप आपोआप जातं का आपोआप जात नाही काय होतं रक्ताद्वारे ते सगळीकडे पोचवलं जातं
रक्त सगळीकडे, रक्तामध्ये ते मिसळतो आणि ते सगळीकडे जातं शरीरात, इकडे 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 अन्नपण, कळलं का? आपोआप जात नाही ते. काय दिले बघा, पचलेले अन्न शरीराच्या, जे आपण अन्न खातो ते इथे पचतं, त्याचं बारीक बारीक एकदम रूपांतर होतो आणि ते अन्न अन्न शरीराच्या प्रत्येक कणाला पोचवते जे आपण खाल्ले. ते बघा, आता समजा समजा तुम्ही भाजी खाल्ली नाही, भाजी वगैरे खाल्ली नाही तर काय होतं? भाज्या, हिरव्या भाज्या किंवा गाजर वगैरे असं खाल्लं नाही तर काय होतं? डोळे आपले दुखायला लागतात, डोळ्यांनी दिसत नाही नीट, हो की नाही? केस सगळे गळायला लागतात. का? कारण भाजी खाल्लेली नसते. मग जेव्हा आपण भाजी वगैरे खायला लागतो तेव्हा केस छान होतात, डोळे छान होतात. का? कारण ते खाल्लेलं अन्न या रक्ताद्वारे, पचलेलं अन्न डोळ्यांपर्यंत पोचतं, केसांपर्यंत पोचतं खाल्लेलं सगळं अन्न. कसं? रक्ताद्वारे. रक्ताचं काम आहे, कळलं? समजलं? पचलेलं अन्न शरीराच्या प्रत्येक कणापर्यंत पोचवते, प्रत्येक कणाला पोचवते, प्रत्येक सगळीकडे, इकडे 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 सगळं खाल्लेलं अन्न जातं रक्तातून, लाल लाल रक्तातून. कळलं? हा बर. मग ते कसं जातं, कसं कसं पोचवतं? त्यासाठी शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यांतून रक्त खेळते, खेळते ठेवावे लागते. ते काम हृदय करते. आता जे आपण अन्न खातो किंवा जे आपण हवा आत घेतो ही शरीराला पोचवायची, त्याच्यासाठी रक्त, लाल लाल रक्त सगळीकडे खालीवर खालीवर पोचलं पाहिजे. सारखं सारखं रोज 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 सगळीकडे रक्त पोच असं आतमध्ये बाहेर आतमध्ये बाहेर गेलं पाहिजे की नाही? मग ते काम कोण करतं? हृदय. हृदयाचं काम काय? हृदयाचं काम काय? रक्तवाहिन्यांतून रक्त खेळते ठेवणे. कळलं का? हृदय काम काय करतं? हृदयाचं काम काय? रक्तवाहिन्यातून रक्त खेळते ठेवणे. काय काम करतं हृदय? रक्तवाहिन्यातून रक्त खेळते ठेवणे. याच्या शरीरभर आपल्या दाखवते तुम्हाला रक्तवाहिन्या ज्या आहेत. रक्तवाहिन्या निळ्या रंगाची आहे, लाल रंगाची आहे, दिसतंय? काय आहे? रक्तवाहिन्या. याचं नाव काय? रक्तवाहिन्या. हे जे दिसतंय ना, हे बघा सगळीकडे दिसतंय, निळा आणि लाल रंगाने दाखवलेत बघा, दिसतंय? सगळीकडे आहे, पूर्ण शरीरात आहे बघा, सगळीकडे, पायांपर्यंत, पार बोटांपर्यंत, इथे पण, हातांमध्ये पण बघा, दिसतंय? हे बघा निळ्या आणि लाल रंगाच्या रक्तवाहिन्या दाखवल्या, समजलं? तसंच इकडे मेंदूकडे पण गेल्यात, हे बघा लाल रंगाच्या दाखवल्यात बघा, इकडे पण गेलेले आहेत, हे बघा सगळीकडे हे जे रक्त आहे, लाल लाल रक्त जे असतं, रक्त सगळीकडे गेलं पाहिजे, समजलं का? सगळ्या भागाला रक्त पुरवठा झाला पाहिजे. जर हे रक्त सगळीकडे गेलं नाही, जर गेलं नाही तर तो भाग आपला काम करत नाही. समजा मेंदूला, मेंदूला समजा रक्त, लाल लाल रक्त इकडे इकडे गेलं नाही तर माणूस मरतो. कळलं का? इकडे जर रक्त पुरवठा झाला नाही मेंदूला तर मरतो माणूस.
किंवा हाताला इकडे जर रक्त पुरवठा झाला नाही, लाल लाल रक्त याच्यातनं जर इकडे गेलं नाही तर हात असा काम करणार नाही, काम नाही करता येणार आपल्याला. पायाला रक्त पुरवठा झाला नाही तर पाय बधीर होऊन जाईल, हो की नाही? म्हणजे सगळ्या भागांना सगळीकडे रक्त पुरवठा झाला पाहिजे. मग ते काम काम कोण करतं? हृदय. हृदयाचं हे काम आहे रक्तवाहिन्यातून रक्त खेळते ठेवणे, आणि या वाहिन्यांमधनं रक्तवाहिन्यांमधनं रक्त सतत जातं येतं जातं येतं इकडे जातं येतं, हे चालू असतं रक्ताभिसरण. ते तुम्हाला पुढे पुढे आहे, आत्ता तेवढं सविस्तर नाही आहे. कळलं? समजलं का? सगळ्यांना समजतंय का? लक्षात घ्या, हे महत्त्वाचं आहे. आता हे हृदय, हे जे हृदय आहे, हृदय हे कुठे असतं? जसं आपण बघितलं ग्रासनलिका आणि मग इकडे जठर आणि पचनेंद्रिय उदर पोकळीत असतात, उदर पोकळीमध्ये असतात, तसं हृदय, हृदय कोणत्या पोकळीत असतं? आपण बघितलं शिरोपोकळी, वक्ष पोकळी आणि उदर पोकळी, या तीन पोकळ्या आहेत, त्याच्यामध्येच आंतरेंद्रिय आहे. मग हे हृदय कोणत्या पोकळीमध्ये असतं ते बघूया आपण. हां, वाचा बरं पुढे. इकडे बघा, हृदय हे शरीरातील एक महत्त्वाचे आंतरेंद्रिय आहे, खूप महत्त्वाचं आंतरेंद्रिय आहे. हृदय हे जे आहे हे खूप महत्त्वाचं आंतरेंद्रिय आहे. जर हे हृदय बंद पडलं, हृदय जर बंद झालं तर माणूस मरतो. कळलं का? जेव्हा हृदय आपलं, जेव्हा आपण मरतो तेव्हा हे हृदय बंद झालेलं असतं म्हणून आपण मरतो. कळलं? ते हृदय सतत सतत चालू चालू पाहिजे, धक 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 करतं की नाही, ते चालू असतं म्हणून आपण जिवंत आहोत. ते जेव्हा बंद झालं मरणार आपण सगळे, सगळ्यांचं. हां, बघा आता पुढे काय दिलंय. आता हे हृदय, हे हृदय कुठे असतं? कुठे असतं शरीरामध्ये? कुठे असतं? इथे असतं का? इथे असतं का? इथे असतं का? कुठे असतं ते दिले बघा. ते वक्ष पोकळीत मधोमध पण किंचित डाव्या बाजूला असते. कुठे असतं हृदय? कुठे असतं? वक्ष पोकळीत. कुठे असतं हृदय सांगा? हृदय, हृदय हे कुठे असते? हां बोल बोल स्नेहल, स्नेहल बोल. हां बोल. हां बोल. हां, डाव्या बाजूला असतं, किंचित डाव्या बाजूला. आता हृदय बघूया कुठे आहे. वक्ष पोकळी ही काय आहे? वक्ष पोकळी, वक्ष पोकळी आपण बघितलं ना मागे, आपण आकृती बघितली आहे, हे पहा वक्ष पोकळी दिसतंय का? वक्ष पोकळी, वक्ष पोकळीमध्ये मधोमध पण किंचित डाव्या बाजूला, आता चित्रामध्ये दाखवलं आहे इथे बघा, वक्ष पोकळी, इथे वक्ष पोकळी मधोमध, इथे पण थोडंसं डाव्या बाजूला, डाव्या बाजूला किंचित डाव्या बाजूला इथे असते. हां, आता याच्यात बघूया आपण, दिसतंय का हृदय? हे बघा, ही वक्ष पोकळी आहे, ही फुफ्फुसं आहेत आणि हे आहे हृदय. हे काय आहे? हृदय. दिसतंय? दिसतंय सगळ्यांना? हे हृदय आहे, हे नका बघू. दिसतंय का? हे पहा, हे हृदय आहे. हार्ट म्हणजे हृदय, हे एवढं एवढं. हां समजलं? हृदय. कळलं? आणि हे कुठे असतं? मधोमध पण किंचित डाव, थोडंसं डाव्या बाजूला, किंचित डाव्या बाजूला, एकदम इकडे नाही
किंचित डाव्या बाजू मत पण थोडंस डाव्या बाजू कळलं समजलं सगळ्यांना पुस्तकात पण चित्र दाखवलंय बघा तुमच्या पुस्तकात पण चित्र दाखवलंय वक्ष पोकळी मधोमध पण किंचित डाव्या बाजूला हां प्रत्येकाचं ते वाचा पुढे पुढे वाचा आता हे हृदय कसं असतं वाचा ते आपल्या मुठीपेक्षा किंचित मोठे असते हां आपल्या मुठीपेक्षा आपली जी मूठ आहे मूठ प्रत्येकाने आपली मूठ दाखवा हां मूठ याच्यापेक्षा थोडंसं मोठं मुठीपेक्षा थोडं मोठं याच्यापेक्षा थोडं मोठं असतं ही मूठ जी आहे याच्यापेक्षा थोडं मोठं एवढं एवढं मुठीपेक्षा किंचित मोठं याच्यापेक्षा मोठं एवढ्या आकाराचं असतं आतमध्ये हां किती मोठं असतं मुठीपेक्षा मोठं पुढे बघा काय हृदयाच्या भिंतीही लवचिक असतात हां हृदय हृदय जे आहे हे बघा इथे दाखवलंय या हृदयाच्या भिंती आहे ही जी कातडी आहे हृदयाची भिंती त्या पण लवचिक असतात असं कडक नसतं एकदम कडक असतं का कडक नसतं लवचिक असतं मऊ मऊ असं असं होतं कळलं लवचिक असतात कळलं पुढे काय दिलं बघा पुढे काय दिलं नवा शब्द शिका हृदयाचे आकुंचन हृदयाचे आकुंचन हृदयाचे आकुंचन आकुंचन म्हणजे काय बघूया हृदयाचे आकारमान कमी होणे हृदयाचे आकुंचन म्हणजे काय हृदयाचे आकुंचन म्हणजे काय हृदय एवढा आहे समजा एवढ्या आकाराचं आहे तर ते कमी होत हृदयाचे आकारमान कमी होणे हृदय एवढं आहे तर ते छोटं होतं कळलं का आकार एवढ्या आकाराचं जर हृदय आहे त्याचं तर आकारमान छोटं होतं त्याला म्हणायचं हृदयाचे आकुंचन आकुंचन म्हणजे छोटं होणे लहान होणे कळलं हृदयाचे आकुंचन म्हणजे हृदयाचे आकारमान कमी होणे हृदयाचे शिथिलीकरण दुसरा शब्द काय आहे हृदयाचे शिथिलीकरण हृदयाचे शिथिलीकरण शिथिलीकरण म्हणजे काय दिलंय बघा हृदयाचे आकारमान पूर्ववत होणे हृदयाचे आकारमान पूर्ववत होणे म्हणजे जर एवढं हृदय आहे एवढं हृदय आहे समजा एवढ्या आकाराचं आहे त्याचं आकुंचन झालं आणि परत तेवढंच झालं आकुंचन झालं परत पहिल्यासारखं पूर्ववत पूर्ववत म्हणजे पहिलं जेवढं आहे तेवढंच कमी झालं परत तेवढं कमी झालं परत तेवढं झालं कळलं हृदयाचे शिथिलीकरण म्हणजे काय हृदयाचे आकारमान पूर्ववत होणे जेवढा आकार आहे तेवढा परत होणे आकुंचन झालं परत थोड्या वेळाने आकुंचन झालं परत मोठं होतं का
मोठं नाही होत, मोठं नाही होत, जेवढा एवढं आहे एवढं आहे तर एवढंच राहतं, याच्यापेक्षा एवढं मोठं होत नाही. आकुंचन प्रसरण, आकुंचन प्रसरण असं होत नाही. आकुंचन आणि पूर्ववत, आकुंचन आणि पूर्ववत, आकुंचन पूर्ववत, मोठं होत नाही. आकुंचन होतं शिथिलीकरण होतं, आकुंचन होतं, आकुंचन होतं शिथिलीकरण होतं, आकुंचन होतं शिथिलीकरण होतं. मोठं नाही होत, जेवढं असतं त्याचा आकार तेवढाच राहतो, आपोआप मोठा होत नाही. जसं फुगा, फुगा फुगा कसा मोठा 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 होतो तसं होत नाही. फुग्यासारखं असं मोठं होत नाही. आकुंचन पावतं शिथिलीकरण होतं, आकुंचन पावतं शिथिलीकरण होतं. समजलं एवढं? हां बघा, आता आता एक प्रयोग करायचा आहे, आता एक प्रयोग करायचा आहे. लवचिक प्लॅस्टिकपासून बनवलेली पाण्याची एक बाटली घ्या. हां आता हे मी केलेलं आहे ते दाखवते तुम्हाला. वाया गेलेली बॉल पेनची एक रिफिल घ्या. काय घेतलंय तिने? प्लॅस्टिकची बाटली घेतली आणि पेनची रिफिल घेतली. प्लॅस्टिकच्या बाटलीच्या झाकणाला मधोमध छोटे भोक पाडा. बॉल पेनची रिफिल त्या भोकात घट्ट बसायला हवी. आता प्लॅस्टिकची बाटली पाण्याने पूर्ण भरा. बाटलीला रिफिल घट्ट बसवलेले झाकण नीट लावा. रिफिलचा बराचसा भाग बाटलीच्या आत राहील आणि फक्त छोटेसे टोक बाहेर राहील याची काळजी घ्या, म्हणजे हा प्रयोग करणे सोपे जाईल. आता दोन्ही हातात ती बाटली उभी पकडा, हलक्या हाताने ती दाबा, बाटली परत सैल सोडा, असे 3-4 वेळा करा. तुम्हाला काय आढळून येईल? बाटलीवर दाब दिला की रिफिलमधून पाणी जोराने बाहेर पडले, दाब कमी केला की पाणी बाहेर पडणे बंद होते. यावरून काय उलगडते? बंदिस्त जागेतील द्रव पदार्थावर दाब दिला तर त्याला जागा मिळेल, तेथून द्रव पदार्थ जोराने बाहेर पडतो. हां आता आपण एक प्रयोग करूया. हां हे जे सांगितलंय आता ते आपण करून बघूया. काय घेतलंय मी? इथे मी स्ट्रॉ घेतली आहे, रिफिल नव्हती. बाटली आहे, पाण्याची बाटली, आणि त्याच्यामध्ये पाणी भरलं आहे, त्याला झाकण लावलं आहे आणि स्ट्रॉ घेतली. आता ही बाटलीवर दाब दिला आपण, तर काय होईल? दाबल्यावर काय होईल? हां हे दाबल्यावर काय होईल? बाटलीला जर दाबलं तर काय होईल? वाच ना पुस्तकात. बाटलीवर दाब दिला तर काय होईल बघा. आता बघा काय झालं, काय झालं बघा. काय झालं, काय झालं? बाटलीच्या स्ट्रॉ मधून पाणी बाहेर आलं. हो की नाही? का? कारण हे सगळं बंद केलेलं आहे आणि फक्त इकडनं पाण्याला बाहेर यायला जागा आहे, म्हणून तिथून पाणी बाहेर आलं. दाबल्यावर इकडनं जिकडून जागा मिळेल तिकडून पाणी बाहेर येतं, बरोबर? समजलं? याच्यावरनं काय समजतं? याच्यावरून काय उलगडले? बाटली आधी बघा, बाटलीवर दाब दिला की रिफिलमधून पाणी जोराने बाहेर आले, दाब कमी केला की पाणी बाहेर पडणे बंद होते. जेव्हा मी दाबलं, जेव्हा मी बाटली दाबली तेव्हा जोरात पाणी बाहेर आलं, दाब बंद केला पाणी बाहेर येणं थांबलं. कळलं? बघा परत एकदा बघा, जेव्हा मी बाटलीवर दाब दिला, इकडे बघा, जेव्हा मी बाटलीवर दाब दिला पाणी बाहेर यायला लागतं आणि दाब बंद केला, दाबलं पाणी बाहेर आलं, बंद केलं थांबलं, इकडनं बाहेर येणं थांबलं. हां याच्यावरनं, यावरून काय उलगडले? या प्रयोगावरून काय उलगडले? इकडे बघा,
बंदिस्त जागेतील द्रव पदार्थावर दाब दिला तर जागा मिळेल तेथून द्रव पदार्थ जोराने बाहेर पडतो। हाँ तो या ठिकाणी ही पूर्ण बाटली जी होती ती बंद होती, बंद झाकण लावून बंद केलेली होती आणि त्याच्यावर दाब दिला मग जिकडून जागा मिळेल तिकडून पाणी बाहेर येते, कळलं? जिथून जागा मिळेल तिथून द्रव पदार्थ बाहेर येतो। आता बघा करून पहा, ही मीटिंग संपत आली, चला इकडे बघा करून पहा। तुमचा तळहा छातीवर मध्यभागी पण किंच थोडासा डावीकडे ठेवा, स्वतःच्या हृदयाचे ठोके जाणवतात त्याचा अनुभव घ्या। आता तुम्ही सगळ्यांनी स्वतःचा हात इकडे बघा, हात छातीवर ठेवा किंचित डाव्या बाजूला, मधोमध किंचित डाव्या बाजूला, स्नेहल डाव्या बाजूला, डाव्या बाजूला। हा आणि ठोके जाणवत आहेत का बघा, विचार करा, है ना, धक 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 असं जाणवत आहे का? प्रत्येकाने करून बघा, प्रत्येकाने करून बघा आपल्या आपल्या छातीवर। श्रुती काय चाललंय तुझं? श्रुतीचं अजिबात लक्ष नसतं माझ्याकडे, मी गप्पाच मारत असते तिथे। प्रत्येकाने आपापला हात छातीवर ठेवा, जाणवतंय का? डाव्या बाजूला किंचित, मधोमध किंचित डाव्या बाजूला। जाणवतंय? शांत राहिलं तर कळेल तुम्हाला। होतंय का? थप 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 थप। जाणवतंय प्रत्येकाला आपापले ठोके? त्याला काय म्हणायचं? त्याला म्हणायचं स्वतःच्या हृदयाचे ठोके जाणवता, हृदयाचे ठोके, हा जे हृदय आहे त्याचे ठोके जाणवता, ते आकुंचन पावतं शिथिल होतं, आकुंचन पावतं शिथिल होतं, आकुंचन पावतं शिथिल होतं, त्याचा आवाज येतो, जाणवतात ठोके, कळलं? पुढे काय दिलं बघा, हा हे बघा, यांनी स्वतःच्या डाव्या बाजूला हात ठेवला आहे, असा ठेवला की आपल्याला जाणवतं इथे हृदयाचे ठोके होतात, जाणवतात हृदयाचे आकुंचन आणि शिथिलीकरण आलटून पालटून न थांबता होत असते। आपलं हे जे हृदय आहे या हृदयाचं आकुंचन आणि शिथिलीकरण, आकुंचन शिथिलीकरण, आकुंचन शिथिलीकरण, आलटून पालटून न थांबता सतत चालू असतं, थांबत नाही। आकुंचन पावलं थांबलं असं होत नाही, किंवा शिथिल झालं थांबलं असं होत नाही। आकुंचन शिथिलीकरण, आकुंचन शिथिलीकरण, आकुंचन शिथिलीकरण, आकुंचन शिथिलीकरण, सतत सतत चालू असतं। जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हापासून मरेपर्यंत चालू असतं, असं सारखं सारखं चालू असतं, कळलं? मी नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, व्हिडिओ दाखवणार आहे याचा। हृदय वाचा, पुढे पुढे वाचा, ही मीटिंग संपत आली आहे। हृदय आकुंचन पावले की हृदयातील रक्त रक्तवाहिन्यांमध्ये ढकलले जाते, पुढच्या प्रत्येक आकुंचनाच्या वेळी ते पुढे पुढे ढकलले जाते। हां आता जेव्हा एक मिनिट, ही मीटिंग संपली, आपण परत जॉईन करू। आपण काय बघत होतो? हृदय आकुंचन पावले की हृदयातील रक्त रक्तवाहिन्यांमध्ये ढकलले जाते, पुढच्या प्रत्येक आकुंचनाच्या वेळी ते पुढे पुढे ढकलले जाते। आता या चित्रात बघा, या स्मृतीत बघा, हे जेव्हा हृदय आकुंचन पावतं, आकुंचन म्हणजे छोटं होतं, तेव्हा त्या हृदयाच्या आत, हृदयाच्या आत रक्त असतं लाल लाल, रक्त हे
या रक्तवाहिन्यांमध्ये ढकललं जातं, दाबलं की रक्त पुढे जातं। जसं आत्ता आपण बघितलं ते पाणी दाबलं की बाहेर येतं, तसं इथे हृदय असं आकुंचन पावलं की रक्त रक्तवाहिन्यांमधनं ढकललं जातं, लाल लाल रक्त ढकललं जातं पुढे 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 सगळीकडे। ताई लाल लाल म्हणून रक्त शब्द सांगा, हे लाल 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 करत बसत्या। हृदय जेव्हा आकुंचन पावतं तेव्हा रक्त हृदयाच्या रक्तवाहिन्यांमधनं पुढे ढकललं जातं, आणि जेव्हा परत पूर्ववत होतं शिथिलीकरण होतं तेव्हा अजून रक्त त्याच्यामध्ये साठतं, परत दाबलं जातं परत पुढे जातं रक्त, परत शिथिलीकरण, परत दाबलं जातं अजून पुढे, असं पुढे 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 ढकललं जातं रक्त। जेव्हा दाबलं की पुढे जातं, दाबलं की पुढे जातं रक्त। कळलं, समजलं? हृदयामधलं रक्त आकुंचन पावलं की पुढे ढकललं जातं रक्तवाहिन्यांमधून, प्रत्येक आकुंचनाला पुढे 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 जातं रक्त, इकडे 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 दाबलं की अजून पुढे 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 असं जातं। कळलं? हां, पुढे वाचा काय दिलं। हृदयाच्या प्रत्येक आकुंचनाला हृदयाचा ठोका म्हणतात, म्हणजे हृदय जेव्हा एकदा आकुंचन पावलं की त्याला त्याचा ठोका म्हणतात, धक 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 असं सतत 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 चालू असं, त्याला म्हणायचं हृदयाचा ठोका। हृदयाचा ठोका म्हणजे काय? हृदयाचे आकुंचन, हृदयाचा ठोका म्हणजे हृदयाचे आकुंचन, त्याला हृदयाचा ठोका म्हणतात। एकदा झालं की एक ठोका, परत दुसरा ठोका, परत तिसरा ठोका, धप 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 सतत चालू असते। आपला तळहात छातीवर मध्यभागी पण किंचित डावीकडे ठेवला तर हृदयाचे ढोके जाणवतात। जेव्हा आपण हात किंचित मध्यभागी पण किंचित डावीकडे ठेवला तर हृदयाचे ठोके जाणवतात आपल्याला हाताला। बघा प्रत्येकाने आपलं आपलं स्वतःचं, जाणवतंय हो ना? हृदयाचे काय म्हणायचं? हृदयाचे ठोके, हृदयाचे ठोके जाणवतात, धक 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 असं सारखं चालू असतं। डॉक्टरकडे गेलो आपण, डॉक्टर काय करतात? ते स्टेथोस्कोप लावतात कानाला आणि तपासतात ना असं असं, हो की नाही? मग त्यांना आवाज येतो त्या स्टेथोस्कोपमधनं, धक धक धक। कळलं? हां, तसंच अजून कुठे कळतात? मनगटाखाली त्वचेच्या अगदी जवळून जाणारी रक्तवाहिनी असते, आपलं मनगट, आपलं मनगट इथे त्वचेच्या अगदी जवळून जाणारी रक्तवाहिनी, इथे सुद्धा जेव्हा आपण असं केलं बघा करून, जाणवत आहे बारीक आहे, ठक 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 कसं है ना? त्याला म्हणायचं तिथे बोटे टेकवली तरी हे ठोके आपल्याला जाणवतात, त्या ठोक्यांनाच आपण नाडीचे ठोके म्हणतो। नाडीचे ठोके म्हणजे आपल्या मनगटावर जे ठोके जाणवतात त्याला म्हणतात नाडीचे ठोके। इथे पा, इथे जाणवतं, इथे नाही, तिथे नाही,
हे पा स्नेह आता तुम्ही शाळेत याल ना, 1 तारखेपासून शाळेत आले की आपण बघूया, आपण बघूया तेव्हा. हां 1 तारखेपासून शाळा सुरू होणार आहे. 1 मार्चपासून शाळा सुरू. शाळेत यायचे तुम्ही, कळलं का? बरं, पुढे बघा काय दिलं. माहीत आहे का तुम्हाला, आपण जेव्हा शांत झोपेत असतो तेव्हा नाडीचे ठोके मंद गतीने पडत असतात. जेव्हा आपण रात्री किंवा केव्हाही आपण शांत झोपलेलं असतो ते हे नाडीचे ठोके हळूहळू चालू असतात, मंद गती नाडीचे ठोके. पण आपण जेव्हा जोराने पळत असतो तेव्हा नाडीचे ठोके जलद गतीने पडत असतात. पण जेव्हा आपण पळतो, काहीतरी धावत आलो, आपल्याला होतं की नाही असं, मग तेव्हा हे नाडीचे ठोके पटपट जलद गतीने जोरात भरभर धक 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 धावल्यावर जलद गतीने पटपट. आणि जेव्हा झोपलेलं असतो शांत तेव्हा हळू. कळलं? हां, कारण तेव्हा जेव्हा झोपलेलं असतं तेव्हा रक्ताभिसरण हळूहळू होत असतं, रक्त हळूहळू जात असतं शरीरात. पण धावतो तेव्हा रक्त जोरात सगळीकडे पसरतं, रक्तवाहिन्यांमधनं जोरात फिरतं रक्त. म्हणून मग नाडी हृदय आपलं जोरात आकुंचन शिथिलीकरण आकुंचन जोरात होतं झोपल्यावर हळू. कळलं? समजलं? आता परत सांगा, जरा डोके चालवा. हृदय आकुंचन पावले की रक्तवाहिन्यांमध्ये हृदयातील रक्त ढकलले जाते, त्याचे कारण काय असे? आत्ताच आपण बघितलं, हृदय आकुंचन पावले की रक्तवाहिन्यांमध्ये रक्त सगळीकडे पुढे ढकललं जातं. का बरं? जेव्हा हृदय आकुंचन पावतं तेव्हा रक्त पसरलं जातं. हो, त्याचं काम आहे बरोबर, पण का बरं रक्त पुढे जातो? आत्ता आपण प्रयोग केला ना, आत्ता आपण प्रयोग बघितला ना, आत्ता प्रयोग केला की नाही? जेव्हा आपण दाबतो तेव्हा इकडे सगळीकडे बंद आहे, हे सगळं बंद. पण इकडे इथे जागा आहे, इथनं बाहेर येतो द्रव पदार्थ, बंदिस्त जागेतून जिकडे जागा मिळेल तिथून बाहेर येतो दाब दिल्यावर. तसंच इथे हृदयाचं पण होतं, हृदय सगळीकडनं बंद आहे. हे जे हृदय आहे हे सगळीकडनं बंद आहे. पण इकडनं या ज्या रक्तवाहिन्या आहेत तिकडनं जागा आहे, इकडे होल आहे, त्याला भोक आहे, मग हे दाबलं की इकडनं रक्त जातं बाहेर. कळलं? समजलं? द्रव पदार्थ आहे रक्त, कसं आहे द्रव पदार्थ. एवढं समजलं सगळ्यांना?